हेलो नमस्कार एपिक फ्लेवर सकल स्वागत। आज आम्ही मशिंगा पाल्याचे सन्ना पोळ कशी करची म्हणून एक कप तितले सिरय तांदूळ पोळ्याचे काण एक बाउल घालून उदकान तिंबयात 2 गंटे एक कट मशिंगा पाल्याचे घेऊन तांदूळ पाल्ल मात्र सेपरेट करून एक कप तितले देवतील कांदवरा 3-4 सुकी मिरसांग आणि एक साने कुडक चिंचाम कांदवरा 2 गंटनंतर मिक्सर अंतु तांदूळ सुकी मिरसांग आणि चिंचाम तकडे उद्दा घालून घेऊन प्लान करून वाटील पीठ काढून एक तोपा घालून एक चमचा तितले मीठ घालून मागीर लायकून मिक्स करा पल्ल उदकान घालून लायकून धुवन पिळून काढाती मागीर सन्न कोच्चल करा नामे अशी काढून तोपा घालाती आणि लायकून मिक्स करा कोणाकायल गॅसार दवरून मीडियम फ्लेमार हीट करा आणि एक डौल पीठ काढून पातळ करून घेऊन पतलायाती आणि बावडी दमकून एक 2-3 मिनिट भजिया मागीर बावडी काढून कडे तेल घालून उमटी घालाती आणि 2-3 मिनिट वापस भजिया भजील पोळ काढून प्लेटां घालून चितावट सर्व करा ट्राय करून पळयाती। थँक्यू।